हॅलो एव्हरीवन, एआय स्मार्ट एज्युकेशनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आजचा जो लेक्चर आहे त्यामध्ये आपण MS 2022 ची जी येणारी एक्झाम आहे त्यासाठी जे आहे ते PYQs सॉल्व्ह करण्याची सिरीज स्टार्ट आहे, ज्यामध्ये आजचा जो टॉपिक आहे तो रिसर्च ॲप्टिट्यूड युनिट आहे, युनिट नंबर 2. याच्यावर मी ऑलरेडी लेक्चर्स पण घातले आहेत आणि आजचा जो टॉपिक आहे त्यामध्ये आपण प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स बघणार आहोत, जे की 2013 मध्ये झाले होते, फेब्रुवारी 2013 मध्ये झाले होते. ओके, हे जे MCQ आहेत ते खूपच इम्पॉर्टंट आहेत आणि प्लीज हा लेक्चर बघा, जेणेकरून तुम्हाला माहिती पडेल की कुठच्या प्रकारे कसे क्वेश्चन्स फ्रेम केले जातात आणि कुठच्या टॉपिकवर जे आहे ते क्वेश्चन रिपीट होतात. ओके, आणि समजा अजून जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा येणारा जो लेक्चर असेल तो तुम्हाला लागलीच भेटून जाईल. ओके, आणि या चॅनलवर तुम्हाला पेपर 1 प्लस कॉमर्स पेपर 2 चे आहेत जे लेक्चर्स जे आहेत ते भेटणार आहेत, विच इज फ्री ऑफ कॉस्ट. इथे तुम्हाला कुठलेही चार्जेस वगैरे पे करायची गरज पडणार नाही आहे. ओके, नॉलेज अनलाइक बिलीफ रिफर्स टू, हा जो क्वेश्चन आहे तो फेब्रुवारी 2013 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. तर क्वेश्चन असा होता की विश्वासाच्या विपरीत ज्ञानाचा संदर्भ आहे आणि त्यासाठी पहिला जो ऑप्शन होता तो होता व्हॅल्यूज, सेकंड होता परसेप्शन, थर्ड होता फॅक्ट अँड लास्ट होता मिथ. आता या चारही क्वेश्चन मधून तुम्हाला जो करेक्ट आन्सर आहे तो इथे निवडायचा होता. ओके, तर नॉलेज इज अ कंपोज ऑफ द फॅक्ट, इन्फॉर्मेशन किंवा स्किल. ओके, अँड इज अ जस्टिफाईड द बिलीफ. अँड नॉलेज जो आहे त्याला युनिव्हर्सल अप्रोच आहे अँड इट इज अ ऑब्जेक्टिव्ह इन अ नेचर. A belief is a subjective requirement of the knowledge, and if we know something is a true, then we must believe it, right? And but just because we believe it doesn't make it true, and it has a personal approach and a subjective in the nature. A belief is a something that we feel but can't prove scientifically. So the value, perception and the myth all are the personal in the nature, and they are a subjective as a everyone as a different set of a value or a perception. प्रत्येक माणसाजवळ त्याची ओन परसेप्शन असेल, राईट, त्याचे पर्सनल व्हॅल्यू असेल. व्हॅल्यू जे असतात ते नेचरवर पण डिपेंड असतात. जो माझा जो नेचर आहे तोच तुमचा नेचर असेल असं नाही आहे. जे परसेप्शन जे माझं असेल तेच तुमचं असेल असं पण नाही आहे. माझा बघण्याचा व्ह्यू पॉइंट आणि तुमचा बघण्याचा व्ह्यू पॉइंट डिफरंट असूच शकतो, राईट, बिकॉज वी आर द डिफरंट. So every individual is having their own personality and own perception, even the own values, right? So all things depend on the personal things or a personal nature. They are subjective as everyone has a different set of a value and a perception. Shape-shifting snakes is a myth. While some believe it, some don't, right? So इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर सी. नॉलेज अनलाइक बिलीफ रिफर्स टू फॅक्ट. आता फॅक्टचं जर एक्झाम्पल बघायला गेलो तर हार्ट पंप ब्लड थ्रू आउट द बॉडी इज द फॅक्ट, राईट, हे तर आपल्याला माहितच आहे. इट डज नॉट मॅटर इफ एनीवन बिलीव इट ऑर द नॉट. तुम्ही बिलीव्ह करा किंवा करू नका, पण हा जो आहे तो फॅक्ट आहे अँड इट इज अ ऑलरेडी सायंटिफिकली प्रूव्हन अँड दस द युनिव्हर्सल फॅक्ट अँड अ पार्ट ऑफ द नॉलेज. सो दिस इज अ बेस्ट एक्झाम्पल ऑफ द फॅक्ट. वन ऑफ द मेन एम ऑफ सायन्स इज, हा जो क्वेश्चन आहे तो फेब्रुवारी 2013 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं होतं विज्ञानाच्या मुख्य उद्दिष्टापैकी एक आहे आणि यासाठी तुम्हाला खालील काही ऑप्शन्स पण दिले होते. याच्यात तो पहिला ऑप्शन होता तो होता पर्सुएशन, सेकंड ऑप्शन होता प्रेडिक्शन, थर्ड ऑप्शन होता पोस्टडिक्शन अँड लास्ट ऑप्शन होता असर्शन. ओके, सो हियर the persuasion is an umbrella term of influence. Persuasion can be attempt to influence the person belief, attitude, intention, motivation or the behavior. It is a branch of a social psychology. So here the post-diction involves the explanation after the fact has occurred and autonomy, or we can say the opposite of the prediction. And what is the assertion? Assertion is a confidence and a powerful statement of the fact or the belief. Okay, हे जे आहे ते powerful statement आहे about the fact or the belief. Okay, so here the correct answer for this question will be option number B,
प्रेडिक्शन जे आहे ते इथे करेक्ट आन्सर होईल. आता प्रेडिक्शन म्हणजे काय, तर प्रेडिक्शन जे आहे ते एक स्टेटमेंट आहे अबाउट व्हॉट विल हॅपन और माइट हॅपन इन द फ्युचर, म्हणजे फ्युचरमध्ये काय होईल याच्यावर हे प्रेडिक्शन आहे. While all four are related to the science and main aim of a science is the prediction. हे चारही जे आहेत ते रिलेटेड आहे सायन्सला, पण जे प्रेडिक्शन जे आहे ते मेन रिलेटेड आहे और मेन एम आहे सायन्सचं. ओके, so if a scientific wouldn't have predicted the global warming will result into the melting of a glacier, which will ultimately pose a threat to the human life, no efforts would have been made to protect the earth from the harmful effect of the climate change, and this prediction has given to chance to elongate the life on the earth. Thus the predictions are very important as it gives us time to adapt and modify beforehand. जे प्रेडिक्शन जे आहे ते आपण बिफोर काही घडण्याआधीच जे प्रेडिक्ट केलं जातं आणि त्यामुळे फ्युचरमध्ये काय होईल हे आपण कंट्रोल करू शकतो. समजा ते वाईट काही होणार असेल तर आपण कंट्रोल करण्याचा ट्राय तरी करू शकतो, राईट. सो प्रेडिक्शन इज बिफोर हँड. द स्टेट at which the researcher make his or her observation and record them is called. हा जो क्वेश्चन आहे तो फेब्रुवारी 2013च्या क्वेश्चन पेपरमध्ये विचारला गेला होता, ज्याच्यामध्ये तुम्हाला विचारलं गेलं होतं ज्या टप्प्यावर संशोधक त्याची किंवा तिची निरीक्षणे करते आणि त्यांना रेकॉर्ड करते याला म्हणतात. आता या क्वेश्चनचं आन्सर देण्याकरता आपल्याला रिसर्च प्रोसेस बद्दल पण माहिती असणं खूप गरजेचं आहे. इथे जो पहिला ऑप्शन आहे तो आहे डेटा मेजरमेंट, सेकंड ऑप्शन आहे डेटा एनालिसिस, थर्ड ऑप्शन आहे डेटा प्रोसेसिंग अँड लास्ट ऑप्शन आहे डेटा कलेक्शन. ओके, सो आता रिसर्च प्रोसेस म्हणजे काय, तर रिसर्च इज अ प्रोसेस इन विच अ क्रिएशन ऑफ अ न्यू नॉलेज और द यूज ऑफ एक्झिस्टिंग नॉलेज हॅपन in the new and creative way in order to generate a new or added on the existing concept, methodology and understanding. A research process is a structural process which is done in the stages. A research process explained in a different stages which I am going to show you. Okay, so research process म्हणजे काय, तर न्यू नॉलेज क्रिएट करणे किंवा एखादी जी ओल्ड एक्झिस्टिंग नॉलेज आहे त्याला काहीतरी चेंजेस करणे, काहीतरी न्यू करण्याचा प्रयत्न करणे. ओके, ज्याच्यामध्ये आपण कन्सेप्टला काहीतरी न्यू शोधण्याचा प्रयत्न करतो, मेथडॉलॉजी न्यू हे करतो किंवा अंडरस्टँडिंग मध्ये काहीतरी डिफरन्स आणण्याचा प्रयत्न करतो. आता हे डिफरंट स्टेजेस आहेत ते कुठचे आहेत ते बघूया पहिल्यांदा. आता इथे जो रिसर्च प्रोसेस आहे ना तो खूपच इम्पॉर्टंट टॉपिक आहे रिसर्च युनिटमध्ये, म्हणजे युनिट नंबर 2 मध्ये. आता रिसर्च प्रोसेस म्हणजे याच्यात कुठले कुठले स्टेप येतात ते आपण पहिल्यांदा बघूया. जी फर्स्ट स्टेप आहे ते आहे आयडेंटिफाय द प्रॉब्लेम, सेकंड आहे रिव्ह्यूइंग द लिटरेचर, थर्ड स्टेप कुठली असेल तर सेटिंग द रिसर्च क्वेश्चन, ऑब्जेक्टिव्ह अँड हायपोथेसिस, चौथी स्टेप आहे चूजिंग द स्टडी डिझाईन, पाचवी आहे डिसाइडिंग ऑन द सॅम्पल डिझाईन, सहावी आहे कलेक्टिंग द डेटा, सातवी आहे प्रोसेसिंग अँड एनालायझिंग द डेटा अँड लास्ट वन आहे रायटिंग द रिपोर्ट. हे जे आठही आहेत ते प्रोसेस आहे किंवा आपण स्टेजेस म्हणू शकतो रिसर्चचे. तर पहिली स्टेप होती आयडेंटिफाईंग द प्रॉब्लेम. तर इथे आपण काय करतो, तर जर रिसर्चर असतो तो जो आहे तो पहिल्यांदा प्रॉब्लेम फाइंड आउट करेल, आपल्याला कुठल्या टॉपिकवर रिसर्च करायचा आहे, प्रॉब्लेम एक्झॅक्टली काय आहे आणि कुणावर आपल्याला सोल्युशन फाइंड आउट करायचं आहे. ओके, सेकंड आहे रिव्ह्यूइंग द लिटरेचर. रिव्ह्यूइंग द लिटरेचर म्हणजे काय, तर रिसर्चर नीड टू गॅदर द इन्फॉर्मेशन अबाउट द एक्झिस्टिंग नॉलेज. जो रिसर्चर असतो तो जो प्रिव्हियस पेपर ऑलरेडी दुसऱ्या रिसर्चरने केलेले आहेत त्याला रिव्ह्यू करेल, त्याला एनालाइज करेल. ओके, आणि इन्फॉर्मेशन जी आहे ती कलेक्ट करेल. थर्ड स्टेप आहे सेटिंग द रिसर्च क्वेश्चन, ऑब्जेक्टिव्ह अँड हायपोथेसिस. एकदा की प्रॉब्लेम फाइंड आउट केला नंतर रिव्ह्यू पण झालं, जो नेक्स्ट स्टेप येईल तो ऑब्जेक्टिव्ह डिसाइड करेल जो रिसर्चर आहे तो. ऑब्जेक्टिव्ह काय आहे, एम काय आहे रिसर्चचं ते इथे नोट डाऊन केलं जातं. ओके, आणि हायपोथेसिस पण इथे नोट डाऊन केले जातात. त्यानंतर आहे चूजिंग द रिसर्च डिझाईन. आता रिसर्च डिझाईन काय असेल, डेटा जी आहे ती कशी कलेक्ट केली जाईल, प्रायमरी सोर्स यूज केला जाईल की सेकंडरी सोर्स यूज केला जाईल हे इथे डिसाइड केलं जातं. पाचवी स्टेप आहे डिसाइडिंग द सॅम्पल डिझाईन. आता सॅम्पलिंग काय आहे, आपलं सॅम्पल डिझाईन काय आहे, किती सॅम्पलवर आपण रिसर्च करणार आहोत ते पाचव्या स्टेपमध्ये डिसाइड केलं जातं. देन आहे कलेक्टिंग द डेटा. आता सॅम्पल तर
हे झालं, डिसाईड झालं. आता डेटा कशी कलेक्ट करायची, ती आता डेटा कलेक्ट केली जाते 6वी स्टेपमध्ये. ओके, 7वी स्टेप आहे प्रोसेसिंग अँड अनालायझिंग द डेटा. एकदा काही जी डेटा कलेक्ट झाली नंतर त्याला अनालाइज केलं जातं. ओके, त्याच्यावर अनालायसिस लिहिले जातात. आणि लास्टची स्टेप आहे ते आहे रायटिंग द रिपोर्ट. शेवटला आपण रिपोर्ट जो आहे तो लिहितो रिसर्च पेपरमध्ये. ओके, so therefore the data collection stage a researcher make his or her observation and record them. So इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर डी, डेटा कलेक्शन. Okay, and the executive and critical reading of available literature on the research topic prior to its investigation is called. हा जो क्वेश्चन आहे तो फेब्रुवारी 2013 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता. ओके, ज्यासाठी पहिला ऑप्शन होता रिसर्चिंग ऑफ लिटरेचर, सेकंड होता रिव्ह्यू ऑफ लिटरेचर, थर्ड होता असेसमेंट ऑफ लिटरेचर अँड लास्ट जो होता तो होता क्लासिफिकेशन ऑफ द लिटरेचर. So here the review of literature म्हणजे काय, तर review of literature is a collective body of a work done by earlier scientists and published in a form of the books. जो रिव्ह्यू ऑफ लिटरेचर असतं त्यामध्ये आपण काय करतो, तर ज्यावेळी आपण रिसर्च करतो त्यावेळी जो आपला टॉपिक आहे त्याच्या संदर्भात आणखी कुठचे रिसर्च टॉपिक आहेत का, ऑलरेडी कोणी पेपर केले आहेत का, त्याला आपण अनालाइज करतो, त्याला आपण चेक करतो. ओके, आणि त्यामधून आपण जे आहे ते डेटा कलेक्ट करतो. सो एव्हरी सायंटिफिक इन्व्हेस्टिगेशन स्टार्ट विथ द रिव्ह्यू ऑफ द लिटरेचर. ज्यावेळी आपण रिसर्च पेपर करणार त्यावेळी आपल्याला हे करावंच लागतं. ओके, सो जो आपला रिसर्च पेपर आहे त्याचा जे रिव्ह्यू ऑफ लिटरेचर जो आहे तो त्याचा मेन बॉडी असतो. ओके, इन फॅक्ट वर्किंग विथ द लिटरेचर इज अ असेन्शियल पार्ट ऑफ अ रिसर्च प्रोसेस विच हेल्प टू जनरेट द आयडिया, हेल्प इन डेव्हलपिंग अ scientific questions and regard as a instrumental in the process of the research design. आता हा जो आहे लिटरेचर रिव्ह्यू आपण का करतो, जेणेकरून आपला जो टॉपिक आहे त्यामध्ये आपण कुठचे क्वेश्चन घालू शकतो याच्यावर आपल्याला आयडिया भेटते. ओके, ऑब्जेक्टिव्ह कसे सेट करायचे आहेत किंवा हायपोथेसिस जे आहे ते कसे सेट करायचे आहेत, कुठचे मेथड आपण यूज करू शकतो आणि कुठचे मेथड आपल्याला सुटेबल होईल. ओके, हे सगळं जे आहे ही सगळी आयडिया जी असते ती आपल्याला रिव्ह्यू ऑफ लिटरेचर मध्ये भेटते. राईट, द टर्म literature review is used to refer to both activity involved in searching for information on the topic as well as actual written report that summarize the state of existing knowledge on the research problem. So there are many purposes of reviewing the literature before conducting the research study. The first one is to determine what already know about the topic that you plan to study. जेणेकरून आपल्याला माहिती पडेल की काय ऑलरेडी स्टडी केलेलं आहे आणि आपण कसं प्लॅन करायचं आहे आपला रिसर्च रिपोर्ट. ओके, सेकंड इज द रिसर्च स्टडी हॅव अ रिकमेंडेड फॉर अ फ्युचर रिसर्च विच हॅज बीन टेकन अ न्यू रिसर्च. थर्ड इज लोकेटेड द थिओरिटिकल अँड कन्सेप्च्युअल फ्रेमवर्क. देन इज कंपॅरेटिव्ह डेटा, मिनिमाइज द पॉसिबिलिटी ऑफ अनइंटेलेक्च्युअल डुप्लिकेशन, सो दॅट जे डुप्लिकेशन असतं ते आपण अवॉइड करू शकतो. कारण डुप्लिकेट समजा झालं, कॉपी समजा झालं तर काय होईल, प्लेगरिझम ज्यावेळी आपण चेक करणार त्यावेळी ते तिथे येईल. ओके, आणि प्लेगरिझम म्हणजे स्टिलिंग ऑफ डेटा. एखाद्या दुसऱ्या पर्सनने ऑलरेडी जो रिसर्च केला आहे त्याचा डेटा आपण कॉपी नाही करू शकत. समजा आपण कॉपी केला तर त्याला आपण स्टिलिंग ऑफ डेटा असं म्हणतो, प्लेगरिझम केलं असं म्हणतो, विच इज अनएथिकल इन नेचर. ओके, so here the correct answer for this question is option number B, review of literature. हे जे आहे ते इथे correct answer होईल. And executive and critical reading of available literature on the research topic prior to its investigation is called a review of literature. A focus group discussion include about what participant. हा जो क्वेश्चन आहे तो 2013 च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं होतं फोकस ग्रुप डिस्कशन समाविष्ट आहे डॅश सहभागी बद्दल. याच्यात जो पहिला ऑप्शन आहे तो आहे 6 to 8, सेकंड आहे 22 to 26, थर्ड आहे 2 to 4 and लास्ट आहे 10 to 15. फोकस ग्रुप, अ फोकस ग्रुप इज अ क्वालिटेटिव्ह रिसर्च टेक्निक. हे पहिल्यांदा लक्षात घ्या. फोकस ग्रुप म्हणजे काय, तर क्वालिटेटिव्ह रिसर्च टेक्निक. ओके, इट इज अ स्मॉल ग्रुप डिस्कशन गाइडेड बाय अ ट्रेन लीडर. हा जो आहे तो स्मॉल ग्रुप आहे डिस्कशनचा जो की गाइड केला जातो ट्रेन लीडरद्वारे. ओके, अँड द एम
at the discussion is regard to the certain problem instead of an individual response, and it is a use to learn about the opinion on the designated topic and guided the future action. Okay, the focus group is a qualitative research method that brings together a small group in a room to provide the feedback regarding the product, services, concept, marketing, campaign or a specific problem. हा फोकस ग्रुप जो आहे तो का हे केला जातो, घेतला जातो, तर जेणेकरून जे प्रॉडक्ट किंवा सर्व्हिसेस बद्दल जी इन्फॉर्मेशन आहे ते त्या स्मॉल ग्रुपला प्रोव्हाइड केली जाते आणि त्यांना फीडबॅक पण प्रोव्हाइड केलं जातं. ओके, द ट्रेंड मॉड्युलेटर लीड टू 30 to 90 minute discussion within the group that is a designed to gather the helpful information. ओके, ज्यामध्ये जो मॉड्युलेटर असतो तो 10 to 12 क्वेश्चन जो असतो तो घेऊन येतो, दॅट विल बी शेअर विथ द ग्रुप ड्युरिंग द टाइम टुगेदर, दॅट इज अ डिझाईन टू elicit throughout the response from all the participant. Okay, traditionally recommended, the size of the focus group is 10 to 12 people, and the ideal size of a focus group for most of the topic is a 5 to 8 participant. Okay, जो focus group असतो तो काय असतो, small असतो, which should not involve more than the 10 participant, and because of that the correct answer जे होईल या question करता ते होईल option number A, that is 6 to 8 participant. Okay, a set of interrelated concept, definitions, and propositions that present a systematic view of phenomena by specifying relations among the variables is called. हा जो क्वेश्चन आहे तो फेब्रुवारी 2013च्या क्वेश्चन पेपर मध्ये विचारला गेला होता, जिथे तुम्हाला विचारलं गेलं होतं परस्पर संबंधित संकल्पनाचा संच, व्याख्या आणि प्रस्ताव जे पद्धतशीरदृष्ट्या सादर करा, संबंध निर्देशक करून घटना व्हेरिएबल्स मध्ये म्हणतात. ज्यासाठी पहिला जो ऑप्शन आहे तो आहे प्रोसिजर, सेकंड ऑप्शन आहे थिअरी, थर्ड ऑप्शन आहे मेथड अँड लास्ट ऑप्शन आहे कोसेशन. ओके, फियर Kelleringer defines the theory as a set of interrelated constructs, or we can say the concept, definitions and a proposition that present a systematic view of the phenomena by specifying the relationship among the variables which the purpose of explaining and predicting the phenomena. Subject dealing with the concept related to the theory, for example, the concept, methodology, approaches, definitions, and a history of a translation are often referred to the theoretical subject. For example, the social science, since the above question mentions the concept of a theory, the correct answer for this question will be option number 2, that is the theory, right? So here the correct answer is option number B, that is theory. Which of the following type of applied research analyze the existing information about the research subject to arrive at the objective research outcome or reach the informed decision? Okay, तर खालीलपैकी कोणत्या प्रकारचे उपयोगी संशोधन अस्तित्वात आहे ज्याचे विश्लेषण करते वस्तुनिष्ठ संशोधनापर्यंत पोहोचण्यासाठी संशोधन विषयाची माहिती? यासाठी पहिला ऑप्शन आहे ॲक्शन रिसर्च, सेकंड आहे इव्हॅल्युएशन ऑफ द रिसर्च, थर्ड आहे रिसर्च अँड डेव्हलपमेंट अँड लास्ट आहे प्युअर रिसर्च. ओके, तर इव्हॅल्युएशन रिसर्च म्हणजे काय? तर इव्हॅल्युएशन रिसर्च म्हणजे अनालिसिस ऑफ एक्झिस्टिंग इन्फॉर्मेशन अबाउट द रिसर्च सब्जेक्ट टू अरिव्ह ॲट द ऑब्जेक्टिव्ह रिसर्च आउटकम ऑर रीच द इन्फॉर्म डिसिजन. त्यानंतर आहे रिसर्च अँड डेव्हलपमेंट. रिसर्च अँड डेव्हलपमेंट म्हणजे काय? इट फोकसेस ऑन द डेव्हलपिंग अ न्यू प्रोडक्ट. हा जो आहे तो फोकस करतो न्यू प्रोडक्ट डेव्हलप करण्यासाठी अँड सर्व्हिसेस बेस्ड ऑन द नीड ऑफ अ टार्गेट मार्केट. ॲक्शन रिसर्च म्हणजे काय? इट इज अ सेट ऑफ प्रोव्हाइडिंग द प्रॅक्टिकल सोल्युशन, ज्यामध्ये आपण प्रॅक्टिकल सोल्युशन प्रोव्हाइड करतो फॉर व्हॉट? फॉर द स्पेसिफिक बिझनेस प्रॉब्लेम बाय पॉइंटिंग द बिझनेस इन अ राईट डायरेक्शन. आणि प्युअर रिसर्च म्हणजे काय? तर प्युअर जो रिसर्च आहे तो बेसिक रिसर्च आहे, ज्याला आपण फंडामेंटल रिसर्च पण बोलतो. ओके, सो इथे जे करेक्ट आन्सर येईल ते येईल ऑप्शन नंबर ए, दॅट इज ॲक्शन रिसर्च इज द करेक्ट आन्सर फॉर दिस क्वेश्चन. Which research is undertaken to discover or establish the relationship or interdependence between two aspects of the situation? For this question, the first option given is descriptive research, second option आहे casual research,
थर्ड आहे एक्सप्लोरेटरी रिसर्च अँड लास्ट आहे कोरिलेशन रिसर्च. याच्यामध्ये जो एक्सप्लोरेटरी रिसर्च आहे त्याचं जर आपण मिनिंग बघायला गेलं तर त्याचं मिनिंग आहे इट डिफाइंड ॲज अ रिसर्च यूज टू इन्व्हेस्टिगेट अ प्रॉब्लेम विच इज नॉट क्लिअरली डिफाइंड. It is conducted to have a better understanding of the existing problem. का कंडक्ट केला जातो? So that we get a better understanding about the existing problem, जो प्रॉब्लेम ऑलरेडी होऊन गेला आहे. आता डिस्क्रिप्टिव्ह रिसर्च म्हणजे काय तर a descriptive research is directed towards a studying how, what, when and where. हे असले जे क्वेश्चन असतात ते फाइंड आउट करण्यासाठी आपण डिस्क्रिप्टिव्ह रिसर्चचा यूज करतो. Then correlation of the study. It is undertaken to discover the established relationship or interdependence between the two aspects of the situation. Two or more variables may occur together but have does not mean that one has caused to the other to occur. And last आहे experimental research, or we can say the casual studies or a casual research. It is a cause and effect finding research and seek to occur cause and effect relationship. So it is a correct answer येईल option number D, that is correlation of the research is the correct answer for this question. I hope you have understood all these things. If you have not understood anything, जर समजा तुम्हाला एखादा डाऊट असेल तर तुम्ही तो डाऊट कमेंट सेक्शन मध्ये टाकू शकता, जेणेकरून तुमच्या कमेंटला मी नक्कीच आन्सर करेल. ओके. आणि एखादा जर तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर तो मी सॉल्व्ह करण्याचा पुरेपूर प्रयत्न करेन. इथेच जो रिसर्चचा युनिट आहे तो इथे संपला आहे. म्हणजे 2021 पासून 2013 पर्यंत सारे जे काही MCQ झालेले आहेत प्रीवियस पेपरमध्ये ते सर्व काही मी सॉल्व्ह केलेले आहेत. याचा मी पूर्ण जो लेक्चर आहे तो उद्याच्या लेक्चरमध्ये टाकेलच आणि उद्यापासून टीचिंग ॲप्टिट्यूड हा जो युनिट आहे तो मी स्टार्ट करेन, ज्याचे पण मी सेम प्रीवियस इयर जे MCQ आहे ते स्टार्ट करेन विथ फ्रॉम 2021 टू 2020 फ्रॉम बॅकवर्ड मी स्टार्ट करेन. ओके. जेणेकरून तुम्हाला माहिती पडेल की पुढचा कन्सेप्ट जो आहे तो रिपीट होत आहे आणि तुम्हाला इझिली स्टडी करायला हेल्प होईल. ओके. सो जर समजा तुम्ही अजून ह्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझा येणारा व्हिडिओ तुम्हाला लागलीच भेटून जाईल. अँड टिल देन कीप वॉचिंग, कीप लर्निंग.